आपला आमदार कोण, पुढील 5 वर्ष कोणाची सत्ता असेल हे समजायला अवघे काही तास बाकी आहेत। त्याच पार्श्वभूमीवर वेगवेगळे एक्झिट पोल समोर आलेले आहेत। अगदी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री कोण हे सांगणारे सर्वेक्षण ॲक्सिस माय इंडियानं मांडले, पाहूयात। महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालाआधीच एक्झिट पोलच्या आकडेवारीनं राजकीय पक्षांचं टेन्शन वाढवलंय। 10 पैकी 7 एक्झिट पोलच्या निकालात महायुतीचं सरकार पुनरागमन करताना दिसतंय। तर ॲक्सिस माय इंडियाच्या सर्वेक्षणातून कोणत्या नेत्याला मुख्यमंत्री म्हणून सर्वात जास्त पसंती आहे हे समोर आलंय। ॲक्सिस माय इंडियाच्या सर्वेक्षणानुसार यावेळीही 31% लोकांना विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे। या सर्वेक्षणात 12% लोकांना माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पाहायचं आहे। त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली पाहिजे असं त्यांचं मत आहे। याशिवाय अवघे 2% लोकांनी अजित पवार यांनाच मुख्यमंत्री म्हणून आपला पर्याय जाहीर केलाय। तसेच 2% लोकांना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे। महाविकास आघाडीच्या नेत्यांबद्दल बोलायचं झालं तर उद्धव ठाकरे यांचं नाव आघाडीवर आहे। या 18% लोकांना त्यांना महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री बनवायचं आहे। त्यांच्याशिवाय केवळ 5% लोकांनी शरद पवार यांना मुख्यमंत्री पदासाठी पसंती दिली आहे। तसेच जयंत पाटील यांना मुख्यमंत्री म्हणून केवळ 1% लोकांनी पसंती दिली आहे। त्याचवेळी महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांना केवळ 2% लोकांना मुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे। याशिवाय केवळ 2% लोकांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना मुख्यमंत्री पदासाठी पसंती दिली आहे। तर यापैकी एकही नेता मुख्यमंत्री होऊ नये असं मानणारे 6% लोक आहेत। याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल? कमेंट करून नक्की सांगा। थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।